चाय चाय वाला चाय खाते तो की जम तिने खाते तसं तू पण खा तू दोन खा ये खातो तो दोन खा नाही तर खाते खाणे मग ताई नाही खात नाही मिशन तू नाही खाल्लं तर ताई नाही खात दूध पाहिजे की कॉफी पाहिजे कॉफी पाहिजे हां वा वा कटलेट ब्रेड ऑमलेट उपमा वडा ते बताई नाही खाल्लं का हे कसं टाकून असते का काही टाकून राहिले का गुड बॉय नाही ब्रँड खा बरं ताई म्हणते तू संपव मग मी खाल्लो ते नाही खात नाही पाहिजे तू खाल्ल्याशिवाय नाही घेत नाही तू खा खा लवकर मग ताई घ्यायची परत खा ताईने खाल्लं पाहिजे वाटतं तुला तू पण खा आणि खा आणि मग ताईला दे नाही लागून राहिली म्हणून चाय चाय बाहेर बाहेर तिथंच म्हणतो जोड्या काम होऊन जाते वेळ आहे म्हणून जातली काय खूप जास्त वेळ संध्याकाळ
समोसे गरम समोसे गरम गरम ना समोसे गरम नो म्हणा नो नाही म्हणा नाही म्हणा नो नाही म्हणा समोसा वाला समोसे बैठ जाओ नीचे बैठ जाओ नीचे बैठ जाओ मस्ती आली का एकासाठी नव्हे देऊ द्या आता काकाला तर मारते इकडे घालायला हात लावलं पाहत होते कोणी अडवायचं नाही हो जाऊ दे याला लिहू दे आणि ग्लास पडले दिन भर चाय पीते रहेंगे हम यही ईशानी कसे थंड होतं इथं बसून जा बसणार आहे बसून जा पता है हाँ ये समोसा समोसा आधी चाललं तरी चालत खाणं कमी बोलव त्या काकाला बोलव का पानी वाला जो एक बॉटल
एवढा मसाला पण 4-5 दिवस तोडलंच नाही म्हणे ना पावसाने. आपण आलो तेव्हा. हो. आज परवा येत